चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। विनायक राऊत आता खासदार नसतील असं म्हणत मंत्री केसरकरांनी त्यांना टोला लगावलाय। पत्रकार परिषदेत ते बोलत होते, पाहूयात। राजघराण्याला जमीन देण्याच्या संदर्भात कॅबिनेटमध्ये ठराव झालेला आहे। त्यांची ही बाब कोर्टामध्ये असल्यामुळे ते मागे घ्यायला थोडासा विलंब निश्चितपणे झालेला आहे। परंतु ज्याला न्यायालयीन बाबी असतात त्याला थोडा वेळ झाला म्हणून तुम्हाला वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही। आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे हॉस्पिटलला पूरक असं ते असतं, त्याच्यामुळे ते हॉस्पिटलच्या जवळच असायला लागतं। नंतर हॉस्पिटलमध्ये पेशंटने यायचं आणि त्याच्यानंतर 5-7 किलोमीटर लांब जायचं, याच्यामुळे काहीही साध्य होत नाही। आणि त्याच्यामुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल एकाच प्रेमायसिसमध्ये झाल्यानंतर 100च्या ऐवजी 200 बेडचं हॉस्पिटल तयार होतं। आणि जेवढं डॉक्टर्स 100 बेडच्या हॉस्पिटलला मिळतात त्याच्या जवळजवळ दुप्पट डॉक्टर्स हे 200 बेडच्या हॉस्पिटलला अवेलेबल असतात आणि त्याला वेगवेगळ्या स्पेशालिटी असलेले डॉक्टर्ससुद्धा लाभत असतात। त्याच्यामुळे एकतर जनतेच्या पैशावरचा बोजा कमी होतो आणि त्याच्याचबरोबर हॉस्पिटलचं मॅनेजमेंट व्यवस्थित करता येतं। त्याच्यामुळे चांदोडेला होणारं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एक आदर्श हॉस्पिटल ठरेल याची मला खात्री आहे। कामं सगळी मीच मंजूर करून घेतो, त्याच्यामुळे त्याने आयुष्यात काहीच मंजूर केलेलं नाही। त्याच्यामुळे उशीर झाला, लवकर झालं वगैरे बोलणं इथपर्यंत त्यांचं ठीक आहे। आता आपलं कोकण रेल्वेचं स्थानक आहे, म्हणजे सावंतवाडी टर्मिनस आहे, त्यालासुद्धा पैसे मीच मंजूर केले आहेत, 8 की 10 कोटी रुपये। त्यानंतर DPCमधून 4 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर करून घेतले, म्हणजे 12 कोटी मी मंजूर करून घेतले। ते सुद्धा म्हणण्याची शक्यता आहे की काय झालं, मध्ये कोविड आल्यामुळे कोकण रेल्वेकडे पैसे नव्हते, ते पैसे मी माझ्या सिंधुरत्न योजनेतून दिलेले आहेत। त्यामुळे त्याने अजिबात काळजी करू नये की ते जरी पुढे खासदार नसले तरी त्यांनी ज्या घोषणा ऐकल्या असतील त्या पूर्ण आम्ही करू। त्यांनी त्याच्यामध्ये आनंद मानावा, कारण ते सुद्धा या जिल्ह्यातलेच आहेत, त्यांना निश्चितपणे आम्ही ही कामं पूर्ण करू, याच्याबद्दल त्यांना आनंद होईल। आणि त्यांची आजसुद्धा मनातून खात्री असेल ही कामं फक्त आम्हीच पूर्ण करू शकतो। आणि त्याच्यामुळे ते खासदार असतानासुद्धा त्यांना वेगवेगळ्या ह्याच्यासाठी मी निधी देत होतो। आता ते जरी पुढेच्या काळात खासदार नसले आणि एखादं काम करून आले माझ्याकडे तरी मी निश्चितपणे ते मंजूर करून देईन, कारण आम्ही ह्याच्या विकासामध्ये आम्ही राजकारण करत नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।